स्माइल रेसिपीज मध्ये आज आपण बनवणार आहोत पाटवडी रस्सा। जेव्हा घरात कुठली भाजी अवेलेबल नसेल तेव्हा आपण पाटवडी रस्सा हा नक्कीच बनवू शकतो। मला तर फारच आवडतो, तुम्हालाही आवडेल याची गॅरंटी आहे। आणि जर का तुम्हाला अशाच माझ्या कुठल्या नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे, तुम्ही जाऊन बघू शकता। आणि तुम्ही जर का पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। या साइडला सबस्क्राइबचं बटन आहे, त्याला क्लिक करा। त्याच्याच बाजूला बेलचा आयकॉन येईल, त्याला सुद्धा क्लिक करा आणि ऑल करा, म्हणजे मी कुठल्या नवीन रेसिपीज जेव्हा टाकेल तेव्हा ते तुमच्या इनबॉक्स मध्ये सगळ्यात आधी येतील। चला तर मग पाटवडी कशी बनवायची हे बघून घेऊया। पाटवडी बनवायला आपल्याला लागणार आहे बेसन पीठ म्हणजे चण्या डाळीचं पीठ। हे मी 1 वाटी घेतलेली आहे। 250 ml असं हे माप आहे, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे हा मिरची, लसूण आणि कढीपत्ता याचा मी ठेचा करून घेतलेला आहे। तुम्ही असंच वाटण करून घ्या, मिक्सर मध्ये बारीक करू नका, कारण याने जी टेस्ट येणार आहे ती मिक्सर मध्ये येणार नाही। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरं, थोडीशी हळद आणि मीठ। आणि आपल्याला या बेसन पिठाला आधी पाण्यात भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला लागणार आहे पाणी। आधी आपण बेसन पीठ आणि पाणी मिक्स करून घेऊया। बेसन पीठ आणि पाणी मिक्स करायचं याचं कारण असं का जेव्हा आपण पॅन मध्ये हे बॅटर टाकणार तर त्याच्यात गुठळ्या राहायला नको। छान असं हे आधीच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग पॅन मध्ये टाकायचं, जेणेकरून त्याच्यात कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही आणि छान असं स्मूथ आपलं बॅटर तयार होईल। बघा मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। याच प्रकारे असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे। आता आपण गॅसकडे जाऊया, पेटवून घेऊया। त्यावर मी एक पॅन ठेवून देते। आता आपण त्यात थोडं तेल टाकून देऊया आणि यात आपल्याला टाकायची आहे मोहरी। याला थोडीशी तडतडू द्यायची आपल्याला। त्याचबरोबर आपल्याला याच्यात टाकायचं आहे जिरं आणि हा जो ठेचा करून घेतलेला होता मिरची, लसूण आणि कढीपत्ता तो सुद्धा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे। त्याचबरोबर थोडीशी हळदीची पावडर, चवीनुसार मीठ थोडं कमीच वापरा, कारण आपण रस्स्यामध्ये सुद्धा मीठ वापरणार आहे। आता याला मिक्स करून घेऊया आणि 2-5 सेकंद याला छान असं परतवत भाजून घेऊया। आता हे भाजून झालंय, यात हे जे आपण बॅटर केलं होतं हे टाकून देऊया। गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आपल्याला जेव्हा आपण बॅटर टाकणार आहे तेव्हा। आणि यालाही छान आपण मिक्स करून घेऊया। बघा आता हे छान असं मिक्स झालेलं आहे। याचं जे पूर्ण पाणी होतं हे पूर्ण सोक झालेलं आहे त्यामध्ये आणि याचा छान असा गोळा तयार होतोय। पण आता बेसन शिजायला आपल्याला वेळ लागणार आहे, कारण जर का आपण असंच वड्या पाडायला गेल्या तर बेसन हे कच्चं लागेल। त्याच्यामुळे आता आपल्याला काय करायचंय, याच्यावर थोडंसं पाणी टाकत जायचंय। 2-3 वेळेस ही प्रक्रिया करायची आहे आपल्याला आणि याला आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून बेसनचा जो कच्चा स्मेल आहे तो राहणार नाही। बघा यात असं थोडं पाणी टाकत जायचं, जेणेकरून याच्यात वाफ जनरेट होईल आणि वाफेवर आपलं जे पाटवडीचं मिश्रण आहे ते तयार होईल। असंच आपल्याला 3 ते 4 वेळेस करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपली पाटवडीचं बॅटर गॅसवर तयार होते तोपर्यंत आपण मसाला बघून घेऊया। आपल्याला लागणार आहे 1 मोठा कांदा, त्याचबरोबर लागणार आहे हे दगडी फूल घेतलेलं आहे मी, आणि 2-4 मिरे, 2 लवंग, तेजपत्ते, दालचिनी, अद्रक, लसूण। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे जिरं, धन्याची पावडर, मीठ, तिखट, थोडीशी हळद आणि गरम मसाला आणि तेल। आता आपण मसाला तयार करून घेऊया। गॅस पेटवून घेऊया, त्यावर एक तवा ठेवून देऊ आणि हा जो कांदा घेतला होता त्याला आपण परतवून घेऊया। कांदा भाजताना यावर थोडं तेल टाकून घेऊ आपण, म्हणजे कांदा छान भाजला जातो। आता कांदा आपला थोडा भाजला गेला आहे, ह्याला आपण थोडं साईडला करूया
आणि हे जे अद्रक आणि लसूण घेतले होते याला सुद्धा भाजून घेऊया। त्याचबरोबर हे जे आपण अख्खे मसाले घेतलेले होते मिरे, लवंग आणि दगडी फूल याला सुद्धा यात मिक्स करून भाजून घेऊया। आणि दालचिनी आणि तेजपत्ते हे पण टाकून देऊ। यावर पण थोडं तेल टाकून यालाही छान भाजून घेऊया आपण। तुम्हाला मसाला बनवताना तेजपान नको हवे असतील तर तुम्ही हे बाजूला काढून सुद्धा हे वाटण मिक्सर मध्ये बारीक करू शकता। आता हे झालेलं आहे, त्यात आपण थोडं जिरं टाकून देऊया आणि त्यालाही छान भाजून घेऊया। त्याचबरोबर यात आपण जी धण्याची पूड आहे ती पण टाकून देऊ आणि हिलाही छान मिक्स करून भाजून घेऊया। आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून भाजून घेऊ। आता हे सगळं झालेलं आहे छान भाजून, आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता हे जे वाटण आहे हे आपण मिक्सर मधनं बारीक करून घेऊया। त्यातनं मी तेजपान हे बाहेर काढून घेतलेले आहे, मला ते भाजीतच असं छान वाटतात, दिसायलाही छान दिसतात, त्याच्यामुळे मी ते बाजूला काढून घेतले। आता हे आपण मिक्सर मधनं बारीक करून घेऊया। आता मी हा जो मसाला आहे तो मिक्सर मधनं बारीक करून घेतलेला आहे। आता आपण जे पातोडी बनवायसाठी गॅसवर ठेवलेलं होतं बॅटर ते चेक करून घेऊया। आता आपण हे जे पातोडी व्हायला ठेवली होती तिला चेक करून घेऊया। बघा हे पण छान असं घट्टसर तयार झालेला आहे। याचा जो आता सुगंध आहे तो छान येतोय, कच्चा कच्चा असा स्मेल येत नाहीये। यात मी जवळपास 4 वेळेस पाणी टाकून याला छान असं वाफेवर शिजवून घेतलेलं आहे। आता हे पातोडी बनवायला तयार आहे। आता मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्यात आपल्याला हे जे बनवून घेतलंय आपण पातोडी बनवायसाठी ते त्यात टाकून द्यायचं आहे आणि याला छान आपल्याला पसरवून घ्यायचंय। तर आपण हाताला थोडंसं तेल लावायचं किंवा मग थोडं पाणी लावलं तरी चालेल, कारण हे बॅटर गरम आहे आणि गरम असतानाच आपल्याला हे असं करून घ्यायचंय, पसरवून घ्यायचंय, कारण थंड झाल्यानंतर हे पसरणार नाही। याला अधूनमधून आपण हाताला पाणी लावून असं करून घेऊया। आता मी हाताच्या साहाय्याने याला छान असं सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे। आता याला आपल्याला काप करून घ्यायचंय। आवडीनुसार आपण याला जाड किंवा पातळ ठेवू शकतो। आता बघा आपण याला काटून घेऊया। याला सुरीच्या साहाय्याने कापलं तरी चालेल, माझ्याकडे हे कटर आहे म्हणून मी याने कापते। आपल्याला जसा शेप आहे तसा आपण देऊ शकतो, एकतर चौकोनी पण देऊ शकतो किंवा मग डायमंड शेप सुद्धा देऊ शकतो। बघा मी हे डायमंड शेप मध्ये कापून घेतलंय, तुम्हाला काढून दाखवते। हे बघा मी एवढा जाड ठेवलेला आहे, तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता। आता आपण रस्सा बनवून घेऊया। आता आपण गॅस पेटवून घेऊया, त्यावर एक कढई ठेवून देऊ, त्यात तेल टाकून घेऊया आणि याला थोडं गरम होऊ देऊया। आता तेल थोडं गरम झालंय, हे जे मी मसाल्यातनं तेजपान काढून ठेवले होते ते टाकून देऊया आणि मसाला पण यात टाकून देऊया। आता मसाल्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, 1 ते 2 चमचे तिखट, आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त वापरू शकतो, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला आणि हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊया। आता आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ, कारण याच्यामुळे मसाला छान असा भाजला जाईल। आता आपण मसाला चेक करून घेऊया। बघा मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे, त्याला साईडने तेल पण सुटलेलं आहे, म्हणजे मसाला छान झाला आहे। आता आपण यात मी जे साईडला गरम पाणी केलेलं आहे ते आपण त्यात ओतून देऊया। मी जेव्हा जेव्हा लाल भाजी बनवते किंवा मसाल्याची भाजी बनवते तेव्हा तुम्हाला गरम पाण्याचा वापर करायला सांगते, कारण का तर गरम पाणी वापरल्यामुळे भाजीची जी टेस्ट आहे ती ॲज इट इज राहते, त्याच्यामुळे तुम्ही पण गरम पाणीच यूज करा। आता यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि 1-2-5 मिनिटं याला वाफ देऊ देऊ। जो रस्सा आहे तो चेक करून घेऊया। बघा आपला रस्सा हा तयार झालेला आहे।
आता मी आपल्याला पाटवडी आणि रस्सा सर्व करून दाखवते। आपली पाटवडा रस्सा भाजी खायला रेडी आहे। यात आपण पाटवड्या केव्हा टाकायचे, जेव्हा आपल्याला भाजी खायला घ्यायची तेव्हाच टाकायचे, कारण आधीच जर का आपण पाटवड्या यात टाकून घेतल्या तर रस्सा घट्ट होऊन जाईल आणि पाटवड्या खायची मजा राहणार नाही। आता मी यात पाटवड्या टाकून घेतल्याय, कारण याला बघून मला आता राहवत नाहीये, मला आता याला आत्ताच खावंसं वाटतंय। तुम्हाला पण जर का ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा। मला असं वाटतं तुम्हाला माझी ही आजची पातवडी रस्स्याची भाजी नक्कीच आवडली असेल, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट मध्ये कळवा कशी झाली ते। अशाच छानशा रेसिपी माझ्या बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा। चला तर मग भेटूया अशाच छानशा रेसिपी सोबत माझ्या रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या। टेक केअर, बाय बाय।